मित्रांनो, इयत्ता 12वी फेब्रुवारी 2020 मध्ये झालेल्या परीक्षेच्या निकालाच्या संदर्भात आपल्याकडे एक परिपत्रक आलेलं आहे। त्यामध्ये आपण पाहू शकता महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने हे परिपत्रक देण्यात आलेले आहे। त्या पत्रकाची तारीखही तुम्ही पाहू शकता 15/7/2020, 15/7 म्हणजे आजच आत्ता हे पत्र या ठिकाणी आपल्याकडे आलेलं आहे आणि सर्वच विभागांसाठी हे पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे। पत्रकामध्ये तुम्ही पाहू शकता विषय आहे फेब्रुवारी-मार्च 2020 मध्ये घेण्यात आलेला विषय पाहू शकता तुम्ही। विषय फेब्रुवारी-मार्च 2020 मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल व विविध तपशील जाहीर करण्याबाबतचे प्रकटन या विषयीचा हे परिपत्रक आहे। फेब्रुवारी 2020 मध्ये घेण्यात आलेला उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 12वीच्या परीक्षांचे निकाल जाहीर करण्याबाबत प्रकटनाची प्रत सोबत जोडलेली आहे आणि यामध्ये सांगितले सदर प्रकटन आपल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रे, वृत्तवाहिन्या, आकाशवाणी, दूरदर्शन केंद्रांनी बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याच्या व्यवस्था करावी अशा पद्धतीचे हे परिपत्रक आहे। माहितीसाठी ते कोणासाठी पाठवण्यात आले त्याच्याविषयी देखील या ठिकाणी आपल्याला माहिती दिसते। आता पाहूयात हे प्रकटन काय आहे ते। मुख्य आपला विषय ह्यामध्ये आहे। विषय पाहू शकता उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 12वी परीक्षा फेब्रुवारी-मार्च 2020 च्या निकालाबाबत मंडळामार्फत फेब्रुवारी-मार्च इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे। त्याचा तपशील पुढील प्रमाणे आहे। महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सर्वच विभागांच्या मार्फत इयत्ता 12वीचे जे परीक्षा घेण्यात आली होती ती परीक्षेचे निकाल संकेतस्थळावरती गुरुवार दिनांक 16/7/2020 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी संकेतस्थळांचे पत्ते खालीप्रमाणे देण्यात आलेले आहेत। पत्ते पाहू शकता तुम्ही www.mahararesult.nic.in, hscresultmkcl.org आणि तिसरी वेबसाईट आहे www.maharashtraeducation.com। याच्यावरती आपल्याला हे रिझल्ट पाहायला मिळणार आहे। दुपारी 1 वाजता हे रिझल्ट डिक्लेअर केले जाणार आहेत आणि तारीख आपण पुन्हा पाहू शकतो या ठिकाणी 16/7/2020 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने हे निकाल आपल्याला पाहायला मिळणार आहेत। महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने हे जे 12वीचे परीक्षा घेण्यात आली होती त्याच्या संदर्भातील ह्या रिझल्टची तारीख आहे आणि उद्याच म्हणजे गुरुवार दिनांक 16/7/2020 रोजी 1 वाजता हे निकाल आपल्याला पाहायला मिळणार आहेत। मित्रांनो, परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही सूचना पण या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत। सूचना आपण व्यवस्थित समजून घ्या। तारीख आपल्याला समजली, साईट समजलेले आहेत, परंतु त्याबरोबरच इतर काही सूचना आताच्या ह्या लॉकडाऊनमध्ये करण्यात आलेल्या आहेत तेही माहिती आपण या ठिकाणी पाहूयात। परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येणार आहे तुम्हाला, कारण रिझल्ट कधी आणि केव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील याची गॅरंटी नसल्यामुळे आपल्याला प्रिंट काढून घेण्याचा ऑप्शन या ठिकाणी मिळणार आहे। www.maharesult.nic.in या संकेतस्थळावरती विद्यार्थ्यांच्या निकालाशिवाय निकालाबाबतची इतर सांख्यिकीय माहिती देखील उपलब्ध होणार आहे। तर www.hscboard.in या संकेतस्थळावरती कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध करून दिला जाणार आहे। त्याचबरोबर सदर निकालाबाबतच्या अन्य तपशील बाबी काही एक्स्ट्रा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत। 2-3 महत्त्वाच्या बाबींचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे। एक, ऑनलाईन निकालानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी कोणत्याही विषयास त्यांनी संपादित केलेल्या गुणांच्या गुण पडताळणी व उत्तरपत्रिका छायांकित प्रत पुनर्मूल्यांकन व स्थलांतर प्रमाणपत्रासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरती म्हणजेच त्याचेही आपल्याला या ठिकाणी संकेतस्थळ दिलेलं आहे verification.mh-hsc.ac.in
स्वतः किंवा शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय या परीक्षेपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे। यासाठी आवश्यक अटी आणि शर्ती सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत। गुण पडताळणीसाठी शुक्रवार दिनांक 17/7/2020 ते सोमवार दिनांक 27/7/2020 पर्यंत म्हणजे 10 दिवसाचा वेळ आपल्याला या ठिकाणी मिळतोय। छायांकित प्रतीसाठी शुक्रवार दिनांक 17/7 ते बुधवार दिनांक 5/8 पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येतील। त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने शुल्क डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग, UPI याद्वारे भरता येणार आहेत। म्हणजे मित्रांनो, या सूचनेचा महत्त्वाचा भाग असा होता की ज्या विद्यार्थ्यांना कोणत्याही विषयात प्रविष्ट विषय ज्यांनी घेतला होता त्यामध्ये संपादित केलेले गुण पडताळणी करायची असेल, म्हणजे पुन्हा आपल्याला रिचेकिंग करायचं असेल, उत्तरपत्रिकांची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी तुम्हाला पाहिजे नसतील किंवा पुनर्मूल्यांकन पुन्हा रिचेकिंगला पाठवायचे आहे, त्यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येणार आहेत। म्हणजे ज्यांना वाटतं की आपल्याला पुन्हा रिचेकिंग करायचं आहे, त्याचे झेरॉक्स प्रती मागायच्या आहेत, इतर काही तुम्हाला गोष्टी ज्या कराव्या लागतात ते जर एखाद्या विद्यार्थ्याला करायचं असेल तर त्याच्यासाठी हे संकेतस्थळ आहे या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्या तारखा आहे। गुण पडताळणी करण्याची तारीख आपल्याला 17/7 ते 27/7 पर्यंत देण्यात आलेले आहे। गुण पडताळणीचे अर्ज तुम्हाला ह्या वेळेमध्ये करायचे आहेत। छायांकित प्रत मागून घ्यायची असेल, म्हणजे झेरॉक्स कॉपी मागून घ्यायची असतील तर झेरॉक्स प्रत तुम्हाला 17 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची त्याची मुदत आहे। त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने त्यासाठी जे काही शुल्क भरावे लागतात, रिचेकिंगचे जे पैसे भरावे लागतात, त्यासाठी आपल्याला डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंगची सुविधा देण्यात आलेली आहे। हा एक महत्त्वाचा मुद्दा होता। यानंतर दुसरा मुद्दा आहे फेब्रुवारी-मार्च 2020 परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायांकित प्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसांत पुनर्मूल्यांकनाच्या पद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील। ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करायचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधायचा आहे। म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना पुनर्मूल्यांकन म्हणजे रिचेकिंग करायचं आहे, आपले उत्तरपत्रिका पुन्हा चेक करायची आहे असं ज्यांना वाटत असेल त्यांच्यासाठी महत्त्वाची पहिली अट आहे की तुम्हाला तुमच्या उत्तरपत्रिकांची झेरॉक्स कॉपी घ्यावी लागते। झेरॉक्स कॉपी घेतल्यानंतर तुम्हाला रिचेकिंगसाठी पाठवता येतं, म्हणून झेरॉक्स कॉपीसाठी तुम्हाला आधी अर्ज करावा लागेल आणि झेरॉक्स कॉपी घेऊन तुमच्या शाळा महाविद्यालयातून शिक्षकांकडून त्या चेक करून घेतल्या जातात। त्याच्यामध्ये जर असं शिक्षकांना वाटलं की मार्क वाढू शकतात आणि खरंच हा प्रश्न चुकीचा आहे, तो बरोबर आहे परंतु चुकीचा देण्यात आलेला आहे असं जर वाटलं तर मग मंडळाच्या कार्यालयाकडे तुम्हाला अर्ज करता येतो रिचेकिंगसाठी। पण त्यासाठी तुम्हाला आधी तुमचा पेपर कोणाकडून तरी शिक्षकांकडून चेक करून घ्यावा लागतो आणि मार्क वाढत असेल तरच त्याचं तुम्हाला पुढं माहिती पाठवली जाते। म्हणून ही एक कार्यपद्धती आहे, त्यासाठी तुम्हाला पहिले झेरॉक्स कॉपी मागून घ्यावी लागते, नंतर तुम्हाला हे करायचं आणि ही झेरॉक्स प्रत मिळाल्यानंतर कार्यालयीन कामकाजाच्या 5 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज करायचा आहे। नाहीतर झेरॉक्स कॉपी आली आणि तुम्ही 10 दिवस 5 दिवस थांबलात किंवा महिनाभर थांबलात आणि मग म्हणतायत की आम्हाला पुनर्मूल्यांकन करायचं, असं चालत नाही। 5 दिवसाच्या आतमध्ये झेरॉक्स प्रत मिळाल्याच्या नंतर अर्ज करणे कंपल्सरी असतं, त्यानंतर त्याचा विचार केला जात नाही। ही एक महत्त्वाची गोष्ट होती। आणि तिसरी सूचना आपल्याला या ठिकाणी आहे, फेब्रुवारी-मार्च 2020च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत सर्व विषयांत प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या 2च संधी श्रेणी सुधार क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीमसाठी योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील। म्हणजे एखादा विद्यार्थी पास झालेला आहे परंतु त्याला श्रेणी कमी मिळालेल्या आहेत, म्हणजे ग्रेड कमी आहेत, म्हणजे फर्स्ट क्लास नाही, सेकंड क्लास नाही, असे जे ग्रेड मिळतात ते कमी आहेत आणि त्याला जर वाटलं की मला पुन्हा परीक्षा देऊन हे ग्रेड वाढवायचे तर त्यासाठी 2 संधी दिल्या जातात। पास आहे परंतु मार्क कमी आहेत आणि तुम्हाला वाटत असेल की मी पुन्हा परीक्षा दिल्यानंतर माझे मार्क वाढणार आहे, तर अशा विद्यार्थ्यांना श्रेणी सुधारचा एक लाभ दिला जातो, म्हणजे क्लास इम्प्रूव्हमेंट म्हणतो आपण त्याला, त्याचा लाभ दिला जातो।
परंतु हा लाभ घेण्यासाठी त्याला फक्त 2 संधी असतात आणि त्याही लगतच्या ज्या काही परीक्षा होतील त्याच परीक्षांमध्ये संधी असते. म्हणजे आता फेब्रुवारीमध्ये परीक्षा झाली आणि जुलैमध्ये जी परीक्षा होती ती एक संधी असते आणि पुन्हा पुढच्या वर्षीच्या फेब्रुवारी म्हणजे 2021 मध्ये एक संधी मिळणार आहे. ह्या 2 वर्षांच्या परीक्षांमध्ये तुम्ही पेपर देऊन तुमचे गुण वाढवून घेऊ शकता. त्यानंतर मात्र तुम्हाला संधी मिळणार नाही. अशा पद्धतीने ही सूचना किंवा परिपत्रक महाराष्ट्र शासनाकडून किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून प्रसारित करण्यात आलेलं आहे. 15 तारखेला हे पत्र आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि 16 तारखेला रिझल्ट आहे. ही महत्त्वाची सूचना आपल्यापर्यंत येत आहे आणि हे पत्राच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी पाहिलेल्या आहेत. रिचेकिंगचा फॉर्म कसा भरायचा त्याविषयीची देखील आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो देखील तुम्ही पाहू शकता. संकेतस्थळावरती कशा पद्धतीने तो फॉर्म मिळतो आणि तो फॉर्म कसा भरायचा, कुठं काय भरायचं आहे आणि कशा पद्धतीने अर्ज करायचा या संदर्भातील सूचना देणारा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ देखील आपण पाहू शकता आणि आपल्या मित्रांना देखील त्याविषयीची माहिती सांगू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग ही चांगली महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे आणि उद्या सर्वजण रिझल्ट पाहून आपला रिझल्ट डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी असणाऱ्या महत्त्वाच्या सूचनांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.